नमस्कार. आज आपण बघणार आहे मॅगीसारखं शेवळ्याचं उपीट. म्हणजे मुलं मॅगी खूप आवडीने खातात, पण शेवळ्याचं उपीट म्हटलं की नाक मुरडतात. तर अगदी मॅगीच्या टेस्टचं हे शेवळ्याचं उपीट कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर इथे मी शेवळ्या घेतलेल्या आहेत. या शेवळ्या आपण तेल टाकून थोड्याशा तेलावरती भाजून घ्यायच्या आणि यापासून आपल्याला उपीट बनवायचं आहे. या उपीट बनवताना मी भाज्या वापरणार आहे आणि मॅगीचं टेस्ट मेकर किंवा मॅगी मसाला जो मिळतो तो वापरला तरीसुद्धा टेस्ट खूप छान लागते. तर सुरुवातीला अशा तेलावर थोड्याशा शेवळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या, म्हणजे खूप वेळाला भाजायचं नाही, नाहीतर खूप मोडतात आणि मग एकदम चिकट होतं हे. तर चिकट होऊ नये म्हणून थोडंसं व्यवस्थितच भाजायचं. आता आपण याची फोडणी करून घेऊया. फोडणीमध्ये नेहमीप्रमाणे जिरे, मोहरी, मिरची आणि एक मीडियम साईज कांदा घेतला आहे मी, जो आपल्याला पोह्याला जसं आपण भाजतो त्या पद्धतीने कांदासुद्धा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा. यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया, थोडासा टेस्ट छान येते कढीपत्त्याने शेवळ्याच्या उपीटला. यामध्ये गाजर, थोडासा मटार आणि ढोबळी मिरचीसुद्धा मी वापरणार आहे. हे सुद्धा तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायचं, म्हणजे याची टेस्ट कच्ची लागणार नाही. टेस्टला खूप छान लागतं. तेलामध्येच याला आपल्याला थोडंसं भाजून घेतल्यानंतर सर्व व्यवस्थित असं भाजून झालं, मग यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि पाणी टाकून एक उकळी काढून घ्यायची. म्हणजे उकळी काढून घेतल्यानंतर या भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजतील, कच्च्या राहणार नाहीत. इथं मॅगीचं टेस्ट मेकर वापरते मी. दीड चमचा मी इथे मॅगी मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हा सुद्धा खारट असतो, त्यामुळे मीठ टाकताना व्यवस्थितच आपल्याला टाकायचं आहे. तर पाणी टाकून या भाज्यांना आपण थोडंसं उकळून घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ टाकले म्हणजे या भाज्यांना सुद्धा हे मीठ लागेल आणि भाजी बेचव लागणार नाहीत. तर पाणी टाकून अशी एक उकळी आल्यानंतर भाजून घेतलेल्या शेवळ्या आपण यामध्ये मिक्स करायच्या. खूप पाणी वापरायचं नाही. पाणी अगदी व्यवस्थितच वापरायचं आपल्याला. शेवळ्या जाड किंवा बारीक असतात, त्या हिशोबाने आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं आहे. अर्धा टोमॅटोसुद्धा मी टाकलेला आहे. त्या बेताने आपल्या यामध्ये भरपूर अशा भाज्या झाल्या, म्हणजे हे टेस्टलासुद्धा खूप छान होईल आणि भाज्याही मुलांच्या पोटात जातील. तर डब्यालासुद्धा द्यायला टिफिन बॉक्समध्ये खूप छान होतं हे उपीट आणि मुलंसुद्धा आवडीने खातील, अगदी मॅगीसारखं. बघा एकदम मोकळं झालेलं आहे. एक वाफ काढून घेतली की गॅस बंद करून द्यायचा. एकदम मोकळंच झालेलं आहे हे शेवळ्याचं उपीट. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. नाश्त्यासाठी बनवा किंवा डब्यासाठी बनवा, सर्वांना आवडेल. तर अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत परत भेटू. धन्यवाद.